students, from today onwards we are going to start the new lesson, that is the wave optics. So we are familiar with some concepts related to this wave optics. So first we will see what is the introduction, or we will revise the previous knowledge first. Okay. So what is the previous knowledge that we will check. Now we know that light travels in a straight line. आपल्याला माहिती आहे की लाईट ही नेहमी काय आहे, एका सरळ रेषेमध्ये ट्रॅव्हल होत असते. द पाथ ऑफ द लाईट इज कॉल्ड एज अ रे ऑफ लाईट. जे लाईट ट्रॅव्हल अलॉंग द स्ट्रेट लाईन, जो पाथ आहे त्याला आपण काय म्हणतो, द रेज ऑफ लाईट. ओके. आणि ड्यू टू दिस रे ऑफ लाईट इट अंडरगोज रिफ्लेक्शन अँड रिफ्रॅक्शन. हे पण आपल्याला माहिती आहे, हे आपण 11th किंवा 10th मध्ये शिकलेलो आहोत की द रे ऑफ लाईट अंडरगोज रिफ्लेक्शन अँड रिफ्रॅक्शन. काय आहे रिफ्लेक्शन अँड रिफ्रॅक्शन? तर ॲज शोन इन द डायग्राम, in this diagram the reflection of light is represented and in this diagram refraction of light is shown. Okay. So reflection of light काय असतं, तर PQ when the incident ray is incident on an oblique, म्हणजे मिरर आहे. समजा आता हा XY हे आपल्याला मिरर रिप्रेझेंट करते, ट्रान्सपरंट मटेरियल आहे. So when the light is incident on a transparent medium it is reflected back, that means it moves in the backward direction. म्हणजे इथं बघा PQ हा रे ऑफ लाईट इन्सिडेंट केलेला आहे, QR या डायरेक्शन मध्ये तो काय झालेला आहे, इट इज कमिंग बॅक. ओके. म्हणजेच काय म्हणतो आपण त्याला, तर रिफ्लेक्शन प्रोसेस हॅज टेकन प्लेस हियर. ओके. तर ॲज शोन इन द डायग्राम PQ इज द इन्सिडेंट रे अँड QR इज द रिफ्लेक्टेड रे अँड द डायग्राम रिप्रेझेंट्स द रिफ्लेक्शन ऑफ लाईट. नेक्स्ट काय आहे, तर द रे ऑफ लाईट ऑल्सो अंडरगोज द रिफ्रॅक्शन. आता रिफ्रॅक्शन फिनॉमिनन म्हणजे काय, तर वेन द लाईट the ray of light travels from medium 1, म्हणजे from one medium to another medium. जर आपण कन्सिडर केलं की air to water light travels. ओके. तर as shown in the diagram medium 1 is air, medium 2 is water and the incident ray is PQ. Now this incident ray travels from PQ to QR inside the water. The medium has changed and due to this the refraction of light has taken place. Okay. So now due to reflection and refraction of light, the ray of light changes its direction and it moves along another straight line. म्हणजे काय आहे बघा, जर रिफ्लेक्शन ही फिनॉमिनन घडून गेल्यामुळे काय झाले, the ray of light has changed its direction. PQ हा incident ray, it was traveling initially along this direction but it has undergone the reflection, so its direction is changed and it is moving along the another direction. दुसरा पाथ फॉलो केलेला आहे. तसंच रिफ्रॅक्शन प्रोसेस हॅज टेकन प्लेस हियर. इथं पण रिफ्रॅक्शन प्रोसेस झाल्यामुळे काय झालेलं आहे, हा PQ इन्सिडेंट रे असा सरळ ट्रॅव्हल व्हायच्या वेळी काय झालेलं आहे, इट हॅज चेंज्ड इट्स डायरेक्शन अँड इट इज मुव्हिंग अलॉंग अनदर स्ट्रेट लाईन. दुसरी स्ट्रेट लाईन त्यानं फॉलो केलेली आहे. ओके. सो हे आपल्याला सगळं माहिती आहे. अँड अलॉंग विथ दिस वी हॅव स्टडीड द स्नेल्स लॉज ऑफ रिफ्लेक्शन and the Snell's laws of refraction. हे पण आपण शिकलेलं. तर काय आहे Snell's laws of reflection? तर there are two statements of Snell's laws of reflection. The first statement is that the incident ray, the reflected ray, they lie on the opposite side of the normal. इथं आपण रिफ्लेक्शन फिनॉमिनन बघू शकतो. The incident ray is PQ आणि reflected ray is QR आणि आपली नॉर्मल आहे MN. तर आपला इन्सिडेंट रे आणि रिफ्लेक्टेड रे दे आर ऑन दी ऑपोजिट साइड ऑफ दी नॉर्मल दिसते आपल्याला. नेक्स्ट स्टेटमेंट काय आहे, तर अँगल ऑफ इन्सिडन्स. आता अँगल ऑफ इन्सिडन्स म्हणजे काय असतो, तर अँगल मेड बाय द इन्सिडेंट रे विथ द नॉर्मल. मग इन्सिडेंट रे कोणता आहे आपला, PQ. अँगल मेड बाय PQ विथ नॉर्मल NN, तो आहे अँगल ऑफ इन्सिडन्स I. अँगल ऑफ रिफ्लेक्शन काय असेल, तर अँगल मेड बाय द रिफ्लेक्टेड रे विथ द नॉर्मल. मग आपलं रिफ्लेक्टेड रे कोणता आहे, तर QR ने MN शी केलेला कोण, R. ओके. सो द अँगल ऑफ इन्सिडन्स इज इक्वल टू अँगल ऑफ रिफ्लेक्शन. दीज आर दी स्नेल्स लॉज ऑफ रिफ्लेक्शन. ओके. नाउ नेक्स्ट वी हॅव स्टडीड अबाउट दी स्नेल्स लॉज ऑफ रिफ्रॅक्शन. हे पण आपण शिकलेले. काय आहेत तर स्नेल्स लॉज ऑफ रिफ्रॅक्शन. अगेन देयर आर टू स्टेटमेंट्स ऑफ दिस. द फर्स्ट स्टेटमेंट इज that the incident ray and the refracted ray
both lie on the opposite side of the normal. Again here the same situation. इथं incident ray हा आहे आपला PQ आणि refracted ray आहे QR. They are on the opposite side of the normal. Okay. And the second statement is that now again here angle of incidence I, the angle made by the incident ray with the normal I, आणि R जो आहे तो angle of refraction आहे, angle made by the refracted ray with the normal. Okay, here R is the angle of refraction. मग sin I upon sin R is equal to n2 upon n1, त्यालाच आपण म्यू किंवा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असं म्हटलेलं आहे. ओके, तर काय आहे, तर अकॉर्डिंग टू स्नेल्स लॉ ऑफ रिफ्रॅक्शन द रेशो ऑफ साइन आय, साइन ऑफ अँगल ऑफ इन्सिडन्स डिवाइडेड बाय साइन ऑफ अँगल ऑफ रिफ्रॅक्शन इज इक्वल टू n2 upon n1, where n2 is the refractive index of medium 2 in which the ray has entered, आणि n1 काय आहे, तर the refractive index of the medium from which it has entered. बरोबर आहे, म्हणजे एअरचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स n1 असेल आणि वॉटरचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काय आहे, n2 आहे. ओके, तर अशा पद्धतीनं हे सर्व आपण शिकलेलो आहोत. नाउ नेक्स्ट वी आर गोइंग टू सी अबाउट द डिफरंट थिअरीज दॅट एक्सप्लेन्स द नेचर ऑफ द लाईट. नाउ नेक्स्ट पॉइंट इज द नेचर ऑफ लाईट. That means now here in this lesson we are going to discuss about the nature of light, how the nature of the light will be. So to explain the nature of light, different theories were put forth by different scientists. So Newton was one of the scientists. He tried to explain the nature of light. He considered that, मग न्यूटन या सायंटिस्टने काय केलं की नेचर ऑफ लाईट कसं असेल हे एक्सप्लेन करण्यासाठी त्यांनी असं कन्सिडर केलं की द लाईट कन्सिस्ट ऑफ स्मॉल पार्टिकल्स, म्हणजे त्यांनी पार्टिकल नेचर ऑफ लाईट कन्सिडर केलं. सो लाईट कन्सिस्ट ऑफ स्मॉल पार्टिकल्स अँड दीज पार्टिकल्स दे आर कॉल्ड एज कार्पसेस. म्हणजे जी लाईट आहे किंवा जो सोर्स ऑफ लाईट आहे तर तो काय करतोय की इट इमिट्स द स्मॉल टायनी पार्टिकल्स. ओके, आणि हे जे पार्टिकल्स आहेत त्याला त्यांनी काय नाव दिलं, कार्पसेस. म्हणून न्यूटनने जी थिअरी सांगितली त्याला न्यूटन्स कार्पस्कलर थिअरी असं म्हटलं जातं. मग अकॉर्डिंग टू न्यूटन्स कार्पस्कलर थिअरी द डिफरंट कलर्स, आता आपल्याला वेगवेगळे कलर्स दिसतात. ओके, सो द डिफरंट कलर्स आर ड्यू टू डिफरंट साइजेस ऑफ दी कार्पसेस, म्हणजे लाईटचे पण आपल्याला वेगवेगळे कलर्स दिसतात. ओके, तर हे असं काय आहे, तर ड्यू टू द डिफरंट साइज ऑफ दिस कार्पसेस. त्याच्यानंतर अकॉर्डिंग टू न्यूटन्स कार्पस्कलर थिअरी he told that the speed of light in denser medium is greater than that in the rarer medium. आता डेन्सर मीडियम आणि रेअर मीडियम समजा आपण एक्झाम्पल कन्सिडर केलं एअर आणि वॉटर. सो लाईट इज ट्रॅव्हलिंग फ्रॉम एअर टू वॉटर आपण कन्सिडर केलं, तर एअर हा काय आहे, रेअर मीडियम आहे आणि डेन्सर मीडियम काय झालं या सिच्युएशनला वॉटर आहे. ओके, तर अकॉर्डिंग टू न्यूटन्स कार्पस्कलर थिअरी स्पीड ऑफ लाईट इन डेन्सर मीडियम म्हणजे पाण्यामध्ये जो स्पीड आहे तो कसा आहे, जास्ती आहे ॲज कम्पेअर्ड टू द रेअर मीडियम. ओके, अकॉर्डिंग टू न्यूटन्स कार्पस्कलर थिअरी. पण हे रॉंग आहे, हे आपण नंतर प्रूव्ह करणार आहे. ओके, सो बाय युजिंग दिस न्यूटन्स कार्पस्कलर थिअरी वी कॅन एक्सप्लेन द लॉज ऑफ रिफ्लेक्शन अँड रिफ्रॅक्शन. म्हणजे जे आता आपण स्नेल्स लॉज पाहिले, तर हे जे स्नेल्स लॉज ऑफ रिफ्रॅक्शन किंवा स्नेल्स लॉज ऑफ रिफ्लेक्शन आहे तर दॅट कॅन बी एक्सप्लेन बाय युजिंग दिस न्यूटन्स कार्पस्कलर थिअरी. पण असे काही फिनॉमिनास आहेत की जे आपण न्यूटन्स कार्पस्कलर थिअरी यूज करून एक्सप्लेन करू शकत नाही. विच आर दोज, तर त्यापैकी काही आहे की पोलरायझेशन ऑफ लाईट हा एक फिनॉमिनन आहे इम्पॉर्टंट, डिफ्रॅक्शन ऑफ लाईट आहे, कॉम्प्टन इफेक्ट आहे किंवा इंटरफेरन्स ऑफ लाईट आहे. तर हे जे फिनॉमिनन आहेत दॅट कॅनॉट बी एक्सप्लेन बाय युजिंग दिस न्यूटन्स कार्पस्कलर थिअरी. ओके, सो ड्यू टू सच ड्रॉबॅक्स दिस थिअरी वॉज डिस्कार्डेड. मग नवीन वेगवेगळ्या सायंटिस्टनी परत अजून ट्राय केलं की हाऊ वी कॅन एक्सप्लेन द नेचर ऑफ लाईट. मग त्यापैकी एक सायंटिस्ट हायगन्स यांनी नवीन थिअरी प्रपोज केली अँड दॅट थिअरी इज नोन ॲज हायगन्स वेव्ह थिअरी ऑफ लाईट. सो अकॉर्डिंग टू हायगन्स, मग यांच्या थिअरीमध्ये काय आहे, तर जे लाईटचं जे नेचर आहे ते पार्टिकल नेचर नसून ते कसं आहे, वेव्ह नेचर आहे. म्हणजे लाईट ही पार्टिकल नाही आहे तर ती कशी आहे, लाईट ट्रॅव्हल्स इन द फॉर्म ऑफ वेव्ह असं हायगन्स यांनी सांगितलं. सो जी थिअरी त्यांनी सांगितली दॅट इज कॉल्ड ॲज हायगन्स वेव्ह थिअरी ऑफ लाईट. सो अकॉर्डिंग टू दिस थिअरी, मग आता वेव्ह नेचरच कन्सिडर केलेलं आहे त्यांनी, म्हणून अकॉर्डिंग टू दिस थिअरी लाईट इज अ वेव्ह.
लाईट काय आहे, एक वेव्ह आहे, पण ही कशामुळे फॉर्म झालेली आहे, तर इट इज कॉज्ड बाय द व्हायब्रेशन्स ऑफ द पार्टिकल्स ऑफ द मीडियम. म्हणजे ज्या वेळेला रे ऑफ लाईट त्या मीडियममधून ट्रॅव्हल होत असेल त्यावेळेला काय होतं, त्या मीडियमचे जे पार्टिकल्स आहेत ते काय होतात, व्हायब्रेट होतात आणि त्याच्यामुळे ही काय आहे, एक वेव्ह तयार झालेली आहे. तर लाईट इज अ वेव्ह कॉज्ड बाय द व्हायब्रेशन्स ऑफ द पार्टिकल्स ऑफ द मीडियम. मग आपण बघतो की लाईट कॅन ट्रॅव्हल थ्रू द व्हॅक्यूम ऑल्सो. मग तिथं काय आहे मीडियम किंवा तिथं कुठले पार्टिकल्स की त्यांचं व्हायब्रेशन्स होणार आहे, तर त्याच्यासाठी फॉर द व्हॅक्यूम मग त्यांनी काय कन्सिडर केलं, फॉर व्हॅक्यूम ही अज्युम दॅट की व्हॅक्यूममध्ये सुद्धा काय असणार आहे, असा एखादा काहीतरी सबस्टन्स असणार आहे किंवा एखादं काहीतरी मीडियम असणार आहे, हे त्यांनी अज्युम केलं. सो फॉर व्हॅक्यूम ही अज्युम दॅट हायपोथेटिकल मीडियम दॅट इज कॉल्ड एज ल्युमिनिफेरस इथर इज प्रेझेंट. म्हणजे लाईट ट्रॅव्हल्स इन द फॉर्म ऑफ वेव्ह म्हटलं. ओके, मग वेव्ह ट्रॅव्हल होण्यासाठी मीडियमची आवश्यकता आहे. मग व्हॅक्यूममधून सुद्धा काय होतं, वेव्ह ट्रॅव्हल होतं हे आपण बघतो. मग अकॉर्डिंग टू हायगन्स व्हॅक्यूममध्ये सुद्धा काय आहे की लाईट ट्रॅव्हल होते, कारण तिथे हायपोथेटिकल मीडियम म्हणजे तिथे ल्युमिनिफेरस इथर प्रेझेंट आहे, म्हणून त्याच्या थ्रू लाईट ट्रॅव्हल होऊ शकते असं त्यांनी ॲझ्युम केलं. ओके, नंतर इंटरफेरन्स, डिफ्रॅक्शन हे जे फिनॉमिनन आहेत हे वी कॅन एक्सप्लेन बाय युझिंग दिस हायगन्स वेव्ह थ्योरी ऑफ लाईट. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे द स्पीड ऑफ लाईट इन रेअरर मीडियम इज ग्रेटर दॅन दॅट इन द डेन्सर मीडियम अकॉर्डिंग टू हायगन्स वेव्ह थ्योरी. आणि हे करेक्ट आहे. ओके, सो इन न्यूटन्स कार्पस्क्युलर थ्योरी त्यांनी काय कन्सिडर केलं होतं की डेन्सर मीडियममधला जो स्पीड आहे तो जास्त आहे रेअरर मीडियमशी कम्पेअर केलं तर, पण हे रॉंग आहे. आणि अकॉर्डिंग टू हायगन्स थ्योरी जे त्यांनी सांगितलं अझम्पशन की द स्पीड ऑफ लाईट इन रेअरर मीडियम इज ग्रेटर दॅन दॅट इन द डेन्सर मीडियम. ओके, दॅट इज करेक्ट. ठीक आहे. नाव नेक्स्ट फॉर्मेशन ऑफ द इमेजेस. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की यांनी वेव्ह नेचर कन्सिडर केल्यामुळे फॉर्मेशन ऑफ इमेजेस बाय द मिरर्स. जर आपण वेगवेगळे मिरर्स कन्सिडर केले आहेत किंवा लेन्स आपण घेतल्या कॉन्केव्ह कॉन्व्हेक्स लेन्स किंवा त्यांचं कॉम्बिनेशन तयार केलेलं आहे, तर फॉर्मेशन ऑफ इमेजेस बाय मिरर्स अँड लेन्स कॅन बी एक्सप्लेन बाय युझिंग हायगन्स वेव्ह थ्योरी ऑफ लाईट. ओके, नाव या पण थिअरीचे काही ड्रॉबॅक्स आहेत. कोणता आहे, तर फॉर व्हॅक्यूम ही अजून तर हायपोथेटिकल मीडियम जे आपण पाहिलं की ल्युमिनिफेरस इथर प्रेझेंट असतो, पण ॲक्च्युली ल्युमिनिफेरस इथर इज नॉट प्रेझेंट. फक्त असे एक दोन ड्रॉबॅक्स याचे सोडले तर ही थिअरी आपण आजपर्यंत नेचर ऑफ लाईट स्टडी करण्यासाठी यूज करत आहोत. नाव नेक्स्ट इन 20th सेंचुरी म्हणजे आत्ता जे नवीन इन्व्हेन्शन्स आपण केले तर त्याच्यानुसार काय आहे, तर लाईट इज हॅव्हिंग ड्युअल नेचर. म्हणजे न्यूटन्स कार्पस्क्युलर थिअरीमध्ये आपण पाहिलं की लाईट इज हॅव्हिंग पार्टिकल नेचर आणि त्यानुसार त्यांनी ही थिअरी सांगितली की दॅट एक्सप्लेन्स द नेचर ऑफ लाईट. नंतर पुढे काय झालं की हायगन्स यांनी काय कन्सिडर केलं की लाईट इज हॅव्हिंग वेव्ह नेचर आणि त्याच्यानुसार त्यांनी काय केलं की वेव्ह थिअरी ऑफ लाईट सांगितली दॅट एक्सप्लेन्स द नेचर ऑफ लाईट. पण nowadays we know that the light is having dual nature, particle as well as wave nature. Okay, now next we will see the definitions of wavefront and wave normal. Now we will see what is wavefront. So how we can define the wavefront? It is the locus of all the points which are at the same phase at the given instant of time. म्हणजे काय आहे बघा, जर आपण हा S हा सोर्स ऑफ लाईट कन्सिडर केलेला आहे, सो इट विल सेंड द वेव्स इन ऑल पॉसिबल डायरेक्शन्स. ठीक आहे, तर द लोकस ऑफ ऑल द पॉईंट, समजा मी हा एक पॉईंट कन्सिडर केला, असा दुसरा एक पॉईंट, असे खूप सारे पॉईंट्स कन्सिडर केले, तर इट इज द लोकस ऑफ ऑल द पॉईंट्स म्हणजे असे सगळे जे पॉईंट्स हे विच आर इन द सेम फेज ॲट द सेम फेज ॲट द गिवन इन्स्टंट ऑफ टाइम. तर या सर्कलवर असणारे सगळे जे पॉईंट्स असतील त्यांना काय म्हणायचं, वेव्ह फ्रंट. ओके, सेकंड दुसरी वेव्ह फ्रंट कशी असू शकेल की काही पॉईंट्स असे इथं असू शकतील. ओके, द लोकस ऑफ ऑल दीज पॉईंट्स विच आर ॲट द सेम फेज ॲट द गिवन इन्स्टंट ऑफ टाइम दे आर कॉल्ड एज वेव्ह फ्रंट. आणि नेक्स्ट अजून एक कन्सेप्ट जो आपल्याला माहिती असला पाहिजे तो आहे वेव्ह नॉर्मल. सो व्हॉट डू यू मीन बाय वेव्ह नॉर्मल? वेव्ह नॉर्मल म्हणजे काय असतं, तर इट इज अ परपेंडिक्युलर ड्रॉन फ्रॉम द सोर्स along the direction of propagation of the light. म्हणजे काय आहे, तर परपेंडिक्युलर. आता बघा ही आपली एक वेव्ह फ्रंट आपण कन्सिडर केलेली ही. ओके, आणि या वेव्ह फ्रंटला आपण हा एक परपेंडिक्युलर ड्रॉ केला
along the direction of propagation of the ray. Okay, that is a wave normal. ठीक है, two important concepts we understood here. One is wavefront. It is the locus of all the points which are at the same phase at the given instant of time. आणि wave normal म्हणजे काय आहे, तर perpendicular drawn from the source along the direction of propagation of the light to the wavefront. Okay, so these are the two most important concepts that we should know. Now next we are going to see there are different types of sources. One is primary source and another one is secondary source. तर primary source म्हणजे काय आहे, तर sun हा काय आहे, primary source आहे. Okay, so the sources that can emit light by their own they are called as primary sources. मग primary sources कोणते कोणते आहेत, the sources that can emit light by their own. मग कशामुळे, तर because of their high temperature. Sun, it is having high temperature, stars or any kind of flame, आपण consider केली flame आहे, तर it emit the light. Okay, it is a primary source. नंतर आहे effect of current being passed through them. The sources that can emit light by their own because of the effect of current being passed through them. म्हणजे फॉर एक्झाम्पल ट्यूबलाइट आपण कन्सिडर केली किंवा बल्ब आपण कन्सिडर केला, टीव्ही आहे. ओके, सो दीज आर दी प्रायमरी सोर्सेस. नंतर द प्रायमरी सोर्सेस दे कॅन इमिट द लाईट बिकॉज ऑफ द केमिकल ऑर न्यूक्लिअर रिॲक्शन्स. म्हणजे जर आपण फायर क्रॅकर्स कन्सिडर केले, फटाके वगैरे उडवतो आपण, तर ते फायर क्रॅकर्स दे कॅन इमिट द लाईट. दीज आर दी प्रायमरी सोर्सेस. नंतर न्यूक्लिअर एनर्जी जनरेटर्स, जे रिॲक्टर्स आहेत न्यूक्लिअर रिॲक्टर्स, ते आपण कन्सिडर करू शकतो ॲज अ primary source. Okay, so what are the primary sources? The sources that can emit the light by their own. मग by their own याचे पण तीन reasons आहेत. एक आहे due to their high temperature, जसे की sun, stars आहेत, flames आहेत. Okay, effect of current being passed through them, जसं आपण ट्यूबलाइट कन्सिडर करूया, बल्ब कन्सिडर करू शकतो आपण, आणि due to the chemical or nuclear reactions. आणि नेक्स्ट आहे secondary sources. The secondary sources like moon, planets, they don't have they do not produce the light by their own, but they receive light from some other source and either they reflect that light or they scatter that light. Okay, आता मून आपण कन्सिडर केला, तर the light it receives the light from the sun. बरोबर, मून जो आहे काय आहे, सेकंडरी सोर्स ऑफ लाईट आहे. त्याला काय होतं, तर इट रिसीव्स द लाईट फ्रॉम द सन अँड इट रिफ्लेक्ट्स. ओके, तसंच प्लॅनेट्स, अर्थ आपण कन्सिडर करूया, अदर प्लॅनेट्स ऑल्सो वी कॅन कन्सिडर. दीज आर दी सेकंडरी सोर्सेस ऑफ लाईट. किंवा द ऑब्जेक्ट्स लाईक ॲनिमल्स, प्लॅन्ट्स, ह्युमन्स, आपण पण काय करतो, प्रकाश जो आहे काय आहे रिफ्लेक्ट करतो. म्हणजे वी आर ऑल्सो द ह्युमन्स, प्लॅन्ट्स, ॲनिमल्स, दीज आर द सेकंडरी सोर्सेस. मग आपण आता या टॉपिकमध्ये आपण काय काय शिकलो, तर फर्स्ट आपण पाहिलं न्यूटन्स कॉर्पस्क्युलर थिअरी दॅट एक्सप्लेन्स द पार्टिकल नेचर. नंतर आपण पाहिलं हायगन्स वेव्ह थिअरी, इट एक्सप्लेन्स द वेव्ह नेचर ऑफ लाईट, आणि त्यांचे ॲझम्पशन्स पाहिले अलॉंग विथ द ड्रॉबॅक्स पण पाहिलं. अँड नाउ डेज ऑल्सो वी आर युझिंग द हायगन्स वेव्ह थिअरी ऑफ लाईट. नेक्स्ट आपण पाहिलं की वेव्ह फ्रंट आणि वेव्ह नॉर्मलच्या डेफिनेशन्स आपण पाहिलेले. नेक्स्ट आपण पाहिलं प्रायमरी अँड सेकंडरी सोर्सेस म्हणजे काय आहे. नाउ नेक्स्ट वी आर गोइंग टू सी अबाउट द हायगन्स प्रिन्सिपल अँड वी विल सी how we can prove the Snell's laws of refraction and reflection by using the Huygens wave theory.